आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. प्रताप पाटील व प्रताप नाईक यांचा सत्कार. शिरोळचे माजी उपसरपंच प्रताप उर्फ बाबा पाटील व घालवाड गावचे प्रताप नाईक यांची देशभक्त रत्नाप्पांना कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. शिरोळ येथे गोकुळ दूध संघाचे संचालक अनिलराव यादव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शिरोळ नगर परिषदेचे नगरसेवक पंडित काळे, माजी पंचायत समिती सदस्य दरगू गावडे, माजी सरपंच अर्जुन काळे, गजानन संगपाळ, नगरसेवक श्रीवर्धन माने देशमुख, डॉक्टर अरविंद माने, इम्रान अत्तार, दादा कोळी, पिंटू फल्ले, विजय आरगे, अमर कदम आदी उपस्थित होते. महानकर न्यूज साठी शिरोळहून संदीप इंगळे. अनिलराव यादव यांच्या घरामध्ये वस्तूमध्ये आज येथे जो सत्कार घडवून आणला, माझाने पंचांग सगळे साखर कारखान्याच्या संचालकपदी व प्रताप नाईक यांच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल आपण जो सत्कार घडवून आणला त्या सत्काराला मी आभार मानतो. व इथून पुढे आजपर्यंत मी चांगलं काम केलेलं आहे, चांगलं काम करेन अशी ग्वाही देतो. शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आमच्या शिरोळचे सुपुत्र एक प्रामाणिक सच्चा कार्यकर्ता माननीय बाबा पाटील यांना बिनविरोध निवडून दिले, त्याबद्दल तसेच माननीय प्रतापराव नाईक साहेब घालवाडकर त्यांचा जरी माझा परिचय नसला तरी घालवाडची माणसं खरोखर चांगली आहे हे आम्हाला पहिल्यापासून आम्ही शेजार असल्यामुळे माहीत आहे. आणि तुम्हालाही या कारखान्यामध्ये बिनविरोध करण्यासाठी संधी दिली, माननीय पी एम पाटील यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तसंच या दोघांना पुढील पंचवार्षिकमध्ये चांगले काम करण्यासाठी आमच्या यादव प्रेमी ग्रुपच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. थँक्यू.